ಆಯುಷೋವೇದಂ ಪ್ರಜಾಪತಿಮಿತಿಗ್ರಹತ್ ಸ್ವಶ್ವಿನೌ ತೌ ಸಹಸ್ರಾಕ್ಷಂ ಸೂತ್ರಿಪುತ್ರಾದಿಕಾನ್ ಮುನೀನ್ ತೇಗ್ನಿವೇಶಾದಿಕಾಂಸ್ತೆ ತು ಪೃಥಕ್ ತಂತ್ರಾಣಿ ತೇ ನಿರೇ ಬ್ರಹ್ಮಣೋ ಹಿ ಸಮಾರಬ್ಧಾ ಮಾತ್ರೇ ಅದ್ಯೇಷು ಪೂಜಿತಾಂ ಅಸ್ಮದಾಚಾರ್ಯ ಪರ್ಯಂತಾಂ ವಂದೇ ಗುರುಪರಂಪರಾಂ ಆಯುರ್ವೇದರತಂ ವಂದೇ ಮಾಧವಾಖ್ಯಂ ಮಹಾಗುರುಂ ಆಯುರ್ವೇದಾಮೃತಂ ಸರ್ವಂ ಶಿಷ್ಯೇಭ್ಯೋ ಯಃ ಪ್ರದತ್ತವಾನ್ ದ್ರಷ್ಟಾಜ್ಞಾನೀ ದೃಷ್ಟಕರ್ಮಾ ಕೃತಕರ್ಮಾ ತಥೈವ ಚ ಅಧ್ಯಾಪಕೋ ಬಿಷತ್ಶ್ರೇಷ್ಠೋ ಮಹಾನ್ ಸಂಶೋಧಕಸ್ತಥಾ ಗುಣೈರೇತೈಃ ಸಮುದಿತೈಃ ಯತ್ ಕಾರ್ಯಂ ಪ್ರತನೋತಿ ಸಹ ಸಮುದ್ಯರ್ಥಂ ಹಿ ಕಾರ್ಯಸ್ಯ ವಯಂ ನು ಪ್ರಯತಾಮಹೆ. ಪಾಂಡುರೋಗ ಚಿಕಿತ್ಸಾ ಸೂತ್ರ ಬಗ್ಗೆ ಪಾಂಡುರೋಗ ವಿಷಯ ವಿಚಾರ ಕರೆದ ಸ್ಥಾನ ಪುನಃ ತಥಾ ಅನಿಮಿಯಾಶಿ ತುಲನಾ ಕರಣ ಮೊಹಟಾಳ. ಡೋಂಟ್ ಕಂಪೇರ್ ಇಟ್ ವಿತ್ ಅನಿಮಿಯಾ, ಟ್ರೈ ಟು ಅಂಡರ್ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಇಟ್ ಇನ್ ಇಟ್ಸ್ ಒರಿಜಿನಲ್ ಫಾರ್ಮ್. ರೋಗಾಚ ನಾವ್ ಜೆ ದಿಲ್ಲೆಲ ಐತೆ ವರ್ಣಾವರೂನ್ ಅಲ್ಲೆಲ್ಲ ನಾವೆ. ಪಾಂಡು ಇಸ್ ಅ ಸ್ಪೆಸಿಫಿಕ್ ಡಿಸ್ಕಲರೇಷನ್ ವಿಚ್ ಅಪಿಯರ್ಸ್ ಆನ್ ದ ಸ್ಕಿನ್ ಎಸ್ಪೆಷಲಿ, ಬಟ್ ಇಟ್ ಈಸ್ ನಾಟ್ ಓನ್ಲಿ ಇನ್ ದ ಫಾರ್ಮ್ ಆಫ್ ಡಿಸ್ಕಲರೇಷನ್ ಆಫ್ ದ ಸ್ಕಿನ್. ಅಂಡ್ ದಿಸ್ ಡಿಸ್ಕಲರೇಷನ್ ಈಸ್ ನಾಟ್ ಲೈಕ್ ಶ್ವಿತ್ರ, ದಿಸ್ ಡಿಸ್ಕಲರೇಷನ್ ಈಸ್ ಯೂನಿಫಾರ್ಮ್ ಆನ್ ಆಲ್ ಓವರ್ ದ ಬಾಡಿ. ಶ್ವಿತ್ರ ಸರ್ಕ ಇನ್ ಸಮ್ ಪಾರ್ಟ್ಸ್ ಇಟ್ ವಿಲ್ ನಾಟ್ ಬಿ ಲೈಕ್ ದಟ್. ತದರಿ ವೈವರ್ಣ್ಯ ಪ್ರಧಾನ ವ್ಯಾಧಿ ಅಸಲ ತರಿ ಸುದ್ಧಾ ಇತರ ಕೈ ಗೋಷ್ಠಿ ತ್ಯಾ ವೇಗಳ ಆಯ್ತು. ಕುಷ್ಠ ಶ್ವಿತ್ರಾಸಾರಖ ಫಕ್ತ ಸ್ಥಾನಿಕ ವೈವರ್ಣ್ಯ ಅಥವಾ ಯಾವ ಸ್ವರೂಪಾತ್ಲ ವ್ಯಾಧಿನೆ ಅದು ಸಾರ್ವದೇಹಿಕ ಆಣಿ ಸಂಪೂರ್ಣ ಅಷ್ಟು. ಯಾ ಪಾಂಡು ವರ್ಣಾವಿಷಯಿ ಘಡಲೇಲ ಆಯ್ತು ಕಿಸ್ಸಾ ಸಾಂಗ್ತೋ ಆಣಿ ಮಗ ಸ್ವರೂಪ. ಆಮಚಾ ಏಕ ಮಿತ್ರ ನಿಧಾನಾವರ್ತಿ ಪುಸ್ತಕ ಲಿಹಿತ ಹೋತ. ಪಾಂಡುಚ ನಿಧಾನ ಲಿಹಿತ ಅಸ್ತಾನಾ ಪಾಂಡುವರ್ಣ ಮ್ಹಣಜೆ ಕೇತಕಿ ಧೂಲಿ ಸನ್ನಿವಾಸ ಆಪಣ ಶಿಕ್ತೋ ವಾಚತೋ ಕ್ರಮಿಕ ಪುಸ್ತಕಾಂಮಧ್ಯೆ ಆಲೇಲ ಆಯ್ತು. ಪಣ ಸಂದರ್ಭ ಕುಠ ಆಯ್ ಅಸು ತಲ ಅಡಲಾ ತು ತಿಥೆ ತಲ ತೆ ನೇಮಕ್ಯಾ ಸಂದರ್ಭ ಅಸಹ ಲಿಹಾಯಚ ಹೋತ. ಕಾಯಿ ಕಾಯಿ ವೇಳೆಲ ಕಾಯ ಹೋತ ಕಿ ಕುಠಲ್ಯಾ ತರಿ ಗ್ರಂಥಾಚ ನಾವ ಟಾಕೂನ್ ದಿಲ ಲೋಕ ಕಾಯ ಕ್ರಾಸ್ ಚೆಕ್ ಕರಾಯ್ಲ ಜಾತ ನಾಯ್ತ. ಕೇತಕಿ ಧೂಲಿ ಸನ್ನಿ ಬಹ ಅಚ್ಚ ಚರಕ್ ಚಿಕಿತ್ಸಾ ಅಧ್ಯಾಯ ಸೋಳಾ ಟಾಕೂನ್ ದ್ಯಾಯಚ. ಕೋಣ ವಾಚಾಯ್ಲ ಜಾತ ನಾಯ್ತ. ಪರೀಕ್ಷೆ ಮಧ್ಯೆ ಬರ್ಯಾದ ಆಪಣ ಅಶಿ ಗೋಷ್ಟಿ ವಾ ಕರ್ತೋ ಸುದ್ಧಾ ಥಕೂನ್ ದೇತೋ ಆಯ ಸಾಗೆ. ಕುಠೆ ಪರೀಕ್ಷಕ ವಿಚಾರಾಯ್ಲ ಬಗಾಯ್ಲ ಜಾಣಾರ ಅಸ ವಾಟ್ಟ ಆಪಲ್ಯಾ. ತೋ ತಯಾರಿಚಾ ನಿಘಾಲಾ ತರ ಗೋಚಿ ಹೋತೆ ತ್ಯಾಲ ತೆ ನೆಮಕ ಘಾಲಾಯ್ಚ ಹೋತ ಆಣಿ ಸಾಪಡೆ ನಾ. ಮಲಾ ಫೋನ್ ಕರೂನ್ ವಿಚಾರಲ ಮಲಾ ಏ ತ್ಯಾವೇಳೆಲಾ ಮೀ ಪಣ ಆಫ್ ದ ಹೇತ ಹೋತ ಕಾಟ್ ಆನ್ ದ ರಾಂಗ್ ಫುಟ್ ಅಸ ಮಂತಾತ್ ನಾ ತಸ ಝಾಲ. ಕಾರಣ ಆಪಲ್ಯಾಲಾ ಇತ್ಕ್ಯಾ ಗೋಷ್ಟಿ ಯಾ ಸಹಜ ವಾಟತ ಸಾಡೆ ಅಸೆಲ್ ನಾ ತಿಥೆ ತಸಣಾರ ಅಸ ನಾಯಿ. ಮಗ ಮ್ಹಣಲ ಠೀಕ್ ಆಯ್ತು ಶೋಧೂನ್ ಸಾಂಗತೋ ತುಲಾ. ते शोधायला सुरुवात केल्यानंतर सापडावं कुठं तर ते अमरकोशामध्ये सापडलं. अमरकोशामध्ये जिथं पांडू शब्दाचे पर्याय इतर आलेले आहेत तिथं तो केतकी धुली सन्निभ असा अर्थ मिळाला. बऱ्याचशा मोठ्या मोठ्या पुस्तकं लिहिणाऱ्या लोकांनी तो आयुर्वेदाच्या लिटरेचरच्या नावाने खपवलेला आहे. जसं कुर्यात संधिगते वाते दाहस वेदोपनाहनम हे योगरत्नाकराच्या नावाने खपवलं जातं. बऱ्याच क्रमिक पुस्तकांमध्ये तुम्ही बघा, मी नावं कोणाची घेत नाही, पण हे सूत्र आलंय भावप्रकाशामध्ये ते योगरत्नाकर. आणि मग ते इतकं प्रसिद्ध होतं की तुम्ही जर काय सांगायला लागला अरे योगरत्नाकरात नाही काय सांगतोस, म्हणजे तू कुठला योगरत्नाकर वापरतोस असा तुमच्याकडे एकूण कटाक्ष असतो. काही काही वेळेला इतके घोळ होऊ शकतात नाही की प्रसिद्ध असतं, त्यामुळे क्रॉस चेक करायला आपण जात नाही. तर त्याच्यात हा एक विषय आला आहे पांडू.
येतं की धुली सन्नी म्हणजे तो बघितल्याशिवाय कळणार नाही वर्ण तुम्हाला. पिवळट झाक असते त्याला, पण एक प्रकारचा डस्की अपिअरन्स असतो. वृक्ष अशा स्वरूपाचं ते रूप असतं, वर्ण असतो तो. तुम्ही जर काढून बघितलं इथं शक्यता आहे ओरिजिनल केवड्याचं कणीस बघता बघायला मिळण्याची, नाहीतर रेवे गणपतीत विकायला येतं तेव्हाच बघायला मिळेल. ते सुद्धा पानं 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 असतात. मधलं जे कणीस असतं ते जर बघितलं तर त्याचा असा धुरकट रंग असतो पिवळ्याकडे जाणारा. दोषा हा पित्तप्रधान असतोय, त्यामुळे तो पिवळ्याकडे जाणारा वर्ण असणार पित्तप्रधान दोष असल्यामुळे. पण प्रत्येक वेळी तसाच असेल असं नाही. वाताच्या पांडूमध्ये तो कृष्ण म्हणून तुम्ही सांगतो, प्राधान्याने हा वर्ण दिसतो. पांडुत्वम तिक्षुचो अधिकम म्हणून पांडू म्हणायचो, यतोतः पांडू रिक्तः स्वरोग. पण हा नेमका वर्ण दिसेल कसा, मी का सांगतोय तुम्हाला. आत्ताच्या काळामध्ये तुम्हाला जेव्हा समोर क्रॉनिक रिन्युअल फेल्युअरचे पेशंट येतील त्यांच्या स्किनचा वर्ण बघा, आणि तो बहुतेक वेळा असा असतो, एक प्रकारची वृक्षता असते आणि पिवळटपणाकडे जाणार. कामालेच्या रोग्यांमध्ये सुद्धा सुरुवातीला असे सापडतील तुम्हाला. चरकांनी वाघगटांनी जरी कामाला वेगळा व्याधी सांगितलेला असला तरी सुश्रुतात एकही मताने असा अभिप्राय दिलाय की कामाला हा पांडूचाच प्रकार आहे, पांडूलाच कामाला म्हणलेला आहे. त्याचं पर्यायी नाव म्हणून सुद्धा कामाला सांगितलंय सुश्रुतात, इतके ते जवळचे व्याधी आहेत. पांडूतून पुढे कामाला होते याविषयी दुमत नाहीये, पण एक विशिष्ट मत असं आहे. पांडूचे पर्याय सांगितले सुश्रुत उत्तर तंत्र 44, त्याच्यामध्ये स कामला पानकी पांडुरोग हा कुंभावय हा लाघरक हा अलसाख्य हा विभाष्यते, अशा वेगवेगळ्या शब्दांनी तो विभाष्यते सांगितला जातो. कामला पानकी पांडुरोग कुंभाव लाघरक अलसाख्य, त्याच्यामध्ये पहिला पर्याय आहे कामला, पांडूचा पर्याय म्हणून कामाला. बघा पुन्हा जर आपण ग्रंथ वाचायला लागलो तर अशी काहीतरी वेगळीच माहिती समोर येते की असं सुश्रुताचं वर्णन आहे. विभाष्यते लक्षणमस्य कृष्णम निबोध वक्षामी अनुपूर्वशहात तस्यैव पांडुरोगस्य पर्यायान आह, अशी सुरुवात दल्लणाने टीकेची केली आहे. म्हणजे पांडुरोगाचे पर्यायी शब्द म्हणून आलेले आहेत. तेव्हा त्यातही सुरुवातीच्या अवस्थांमध्ये अशा प्रकारचं वैवर्ण्य त्वचेवरती युनिफॉर्मली आलेलं तुम्हाला सापडेल. तर ते एक्झॅक्टली केतकी धुली सन्नी भया स्वरूपाचं वैवर्ण्य आहे, आणि त्या स्वरूपात हा व्याधी प्रेझेंट होतो म्हणून त्याला पांडुरोग असं म्हणतात. संप्राप्ती बघायला गेलात तर फक्त वैवर्ण्यापर्यंत संप्राप्ती थांबत नाही, रादर तुम्ही जर ग्रंथ बघितलात चरक आणि वाघभट क्रम फक्त वेगळा आहे, पण दोघांनी बाय फिजिक संप्राप्तीचं वर्णन केलेलं आहे. एक पहिली संप्राप्ती आहे जी वैवर्ण्यापर्यंत जाते. पित्तप्रधान दोष असण्याविषयी दोघांचंही दुमत नाही. हेतूंचं वर्णन जर बघितलं तर पुन्हा पित्तप्रधान हेतू हे सर्वाधिक अशा स्वरूपात आहेत. क्षार आम्ल लवण अत्युष्ण विरुद्ध असात्म्य भोजनात निष्पाव माश पिण्याक तिल तैल निषेवणात विदग्धे अन्ने दिवा स्वप्नात व्यायामात मैथुनास तथा अन्न विदग्ध असताना ह्या क्रिया करणं हे पांडूचं कारण मानलंय. एरवी सुद्धा जर बघितलं दिवा स्वप्न हा कफपित्त कर म्हणून सांगितलंय. दिवास्वाप विदग्ध अन्न असताना म्हणजे अन्न द्वितीय अवस्था पाकात असताना दिवास्वाप व्यायाम मैथून करणं, कारण ह्या क्रिया कशा आहेत, व्यायाम आणि मैथून ह्या गती वाढवणाऱ्या क्रिया आहेत, धातुक्षय होणाऱ्या क्रिया आहेत, त्यात वात वाढतो, या अन्नाला गती मिळते आणि ते विदग्धावस्थेत असतो, तिथं पित्ताची दृष्टी करतं ते. दिवास्वाप ही क्रिया अशी आहे की जिथे शरीराला तुम्ही विश्रांती देता, झोपून जाता, त्यामुळे काय होतं, स्रोतस संकोच होणार आहे, त्याचा परिणाम अग्नीच्या क्रियेवरती होईल. विदाह या अवस्थेमध्ये अन्न जास्त काळ पडून राहील आणि त्यातून पित्ताची दृष्टी पित्तप्रधान दोष जास्त निर्माण होतील.
अशा प्रकारची संप्राप्ती म्हणजे तिन्हीची एकच प्रकारे घडणार नाही, वेगवेगळ्या प्रकारे घडेल. पण दोषदृष्टी करून पुढे व्याधी निर्माण करण्यासाठी ते उपयोगी पडणारे हेतू आहेत. म्हणून दिस शुड बी टेकन इन ॲज वन हेतू. अन्ने विदग्धे दिवा स्वप्न व्यायाम मैथुन नाथ. व्यायाम मैथुने विदग्धे अन्ने एव क्रियमाणे रोग हेतुने. सो व्यायाम अँड मैथुन कॅन बी कॉज ऑफ मेनी अदर डिसिजेस, बट वेन दे आर डन, वेन अन्न इज विदग्ध, दे बिकम हेतू ऑफ पांडुरोग, विशेष हेतू आहेत. प्रतिकर्म ऋतू वैषम्यात, प्रतिकर्म वैषम्य म्हणजे पुन्हा वमनादीनाम वमनादीन असम्यक करणं, अयोग्य पद्धतीने एक्झिक्युशन करणं. किती व्याधींमध्ये आले बघा, आता आपण जेवढे बघतोय त्यात प्रत्येक ठिकाणी पंचकर्मापचार नाही तर पंचकर्म विभ्रम काही ना काहीतरी ह्या स्वरूपात आहे. शब्द बदलला, हेतू तोच आहे. तसा इथेही प्रतिकर्म वैषम्य आणि ऋतू वैषम्य. वेगानांच्या विधारणात, वेगांचं विधारण करणं, मानस हेतू पण बरेच वर्णन केलेले आहेत. कामचिंता भय क्रोध शोकोपहत चेतसहा. काम चिंता भय क्रोध शोक यांनी उपहत चेतस असणं, मन उपहत असणं हा पांडूचा हेतू म्हणला. पुढे संप्राप्ती जी सांगितली, पहिली वैवर्ण्याची पाहूया आणि मग दुसऱ्या संप्राप्तीकडे जाऊ. समुदीर्णम यदा पित्तम हृदये समवस्थितम. जेव्हा हे उदीरित झालेलं पित्त, त्याचा स्थान संशय नेमका सांगितलेला आहे हृदय, हृदये समवस्थितम. तेव्हा पांडूमध्ये स्थान संशय कुठे असतो असे प्रश्न पोस्ट ग्रॅज्युएशनला येऊ शकतात, एंट्रन्समध्ये वगैरे, आणि बरेच गोंधळ लोक घालू शकतात. मग कोणी त्वचेवरती लिहिल कोणी, कारण तिथं पण लक्षणं व्यक्त होतात. पण सुरुवात कुठे होते, स्थान संशय आपण कशाला म्हणतो, प्रायमरी लोकेशन ऑफ द दोषाज, फ्रॉम व्हेअर दे स्टार्ट मॅनिफेस्टेशन ऑफ डिसीज, है ना. यत्र संघ ख वैगुण्यात, ते कुठं मिळालं, हृदये समवस्थितम. तिथून तो वायू, वायुना बलिना क्षिप्तम संप्राप्य धमनिर्दश. बलवान वायूकडून हे पित्त प्रकोपित झालेलं, समुदीर्ण झालेलं, दशधमनींमार्फत शरीरामध्ये फेकलं जात, म्हणजे पुन्हा व्यानाची गती आली. बलवान वायू आणि हृदये समवस्थितम पित्ताला फेकणारा कोण असू शकतो, समजने वाले को इशारा काफी है, तो व्यानच असणार. तर फक्त पित्तालाच फेकेल असं नाही. सुरुवात कशी आहे वाग्भटांची, पित्त प्रधान हा कुपिता यथोक्त ही कोपनेर मला. ते पित्त प्रधान दोष असतात, पित्त हे प्रधान असतं दोष त्या विकृतीमध्ये, पण म्हणजे बाकीचे नसतातच असं नाही. कफवात दृष्टी सुद्धा असू शकते, त्यांच्या त्यांच्या हेतूंनी झालेली. प्राधान्याने पित्तप्रधान दोष असतात म्हणून पित्ताचा व्यपदेश केलेला आहे. थोडक्यात बलवान वायूकडून हे दोष हृदय स्थित असे जे असलेले, हे बलवान वायूकडून दे आर प्रॉपेल्ड ऑल ओव्हर द बॉडी बाय बलवान वायू थ्रू दशधमनी व्यापनोत सकलाम तनु. वाग्भट म्हणतात की ते सकल तनू संपूर्ण शरीराला व्याप्त करतात. वाग्भट चरकांचंही म्हणणं तसं ते प्रपन्नम केवलम देहम त्वम मांसांतरम आश्रितम अँड दे टेक शेल्टर इन त्वचा अँड मांस. त्यातल्या अवकाशामध्ये थांबतात जातील. आता वैवर्णे येण्यासाठी आणि एक घटना घडणं आवश्यक आहे. कफ वातासृक त्वं मांसानी करोति तत् प्रदुष्य, प्रदुष्य कफ वातासृक त्वं मांसानी करोति. वैवर्णे येण्यासाठी त्वचेच्या ठिकाणी गेलेले हे जे दोष असतात ते कफ वात रक्त आणि मांस
रक्त आणि मांस हे धातू म्हणून तिथे उपलब्ध आहेत. दुष्य त्वचा रक्त मांस कफ आणि वात हे या बलवान वायूकडून पित्ताबरोबर फेकले गेलेले क्षिप्त असे दोष. सो फर्दर व्हिटिएशन ऑफ कफ वात रक्त त्वचा अँड मांस लीड्स टू पांडू हरिद्र हरितान वर्णान बहुविधांस त्वची स पांडुरोग इत्युक्तः. ज्या प्रकारचे दोष विकृती असेल त्याप्रमाणे पांडू हरिद्र हरित असे वेगवेगळे वर्ण त्या त्वचेच्या ठिकाणी येतात म्हणून त्याला पांडुरोग असं म्हणायचं. म्हणजे सुरुवातीला पित्तप्रधान दोषांची समुदिरण त्यांचं हृदयामध्ये स्थित असणं अवस्थिती फ्रॉम देअर दे आर प्रॉपेल्ड बाय बलवान वायू इन ऑल ओव्हर द बॉडी सकलम देह. मग तिथे त्यांचा स्थानसंश्रय दुसरा होतो तो त्वंग मांसांतरम आश्रितम त्वचा आणि मांसामध्ये राहतात ते पण लगेच वैवर्ण निर्माण नाही करू शकत. देअर दे विशिएट कफ वात रक्त त्वक मांस अँड ब्रिंग अबाउट वैवर्ण. म्हणजे संप्राप्तीतले टप्पे कसे आहेत बघा. पहिल्यांदा हृदयाच्या ठिकाणी अवस्थिती आहे मग क्षेपण आहे मग त्वचा मांसाच्या ठिकाणी आश्रय आहे तिथं कफवाताश्रुक त्वंग मांसानीचं दुष्ण आणि मग वैवर्ण. ही आपण असं म्हणू की बाह्य अभिव्यक्त होणारी संप्राप्ती आहे त्वचेवर दिसते आम्हाला. आता या पडद्याच्या मागे काय काय घटना घडतात हे दुसऱ्या फेजमध्ये येतं. द संप्राप्ती डझंट स्टॉप हिअर ओनली इट गोज बियॉन्ड दिस. ते काय ते पांडू हरिद्र हरिताने वर्णांचं वर्णन करून वाग्भट असं म्हणतात की पांडुत्व तेषुच्या अधिकम येतोत हा पांडुरुक्त हा रोग हा. त्यामध्ये पांडुत्व जास्त करून बघायला मिळतं म्हणून त्याला पांडू म्हणले. म्हणजे सगळ्या पांडूच्या रोग्यांमध्ये पांडूच वर्ण असायला पाहिजे असंही नाही. असलाच तर तो केतकी धुली सन्निभग असा असेल प्राधान्याने तसा दिसतो. पण हरिद्र हरित असेही वर्ण येऊ शकतात पित्ताच्या दृष्टीवरती प्राधान्यावरती ते बदलू शकतील असा अर्थ आहे त्याचा. आता त्यांनी धातूंच्या पातळीवरती काय काय फरक पडतो परिणाम दिसतात ते पुढच्या फेजमध्ये सांगतात. म्हणजे त्वचेवरच्या वैवर्ण्यावर नुसतं जाऊ नका त्याच्या मागं बरंच काय काय घडतंय ती संप्राप्ती पण लक्षात घ्यायची. चरकांचं म्हणणं असं आहे दोष हा पित्तप्रधान असतो यस्य कुप्यंती धातुषु. ज्याच्या ठिकाणी धातूंमध्ये हे पित्तप्रधान दोष प्रकुपित होतात. नाऊ ही इज टॉकिंग अबाउट धातुदृष्टी ऑफ ऑल द धातूज नॉट ओनली त्वग रक्त मांस. ज्या ज्या धातूंमध्ये हे दोष प्रकुपित होतील जातील प्रकुपित झालेले शैथिल्यम तस्य धातूना गौरवांचे उपजायते. दीज टू विशेषण शैथिल्यम अँड गौरवम आर ऑफ धातूनाम वर्ड. धातूंच्या ठिकाणी शैथिल्य आणि गौरव येतं. शैथिल्य याचा अर्थ ते त्या धातूचं कॉन्स्टिट्यूशन बिघडेल. प्रत्येक ठिकाणी लॅक्झिटी असा अर्थ लागत नाही. मांसमेदाच्या बाबतीमध्ये शैथिल्य म्हणजे लूज पडणं असं समजू शकेल आपल्याला. पण रसरक्ताचं काय रसाला शैथिल्य येतं रक्ताला शैथिल्य येतं म्हणजे काय येतं. तर तिथे शैथिल्याचा अर्थ हा घ्यायचा की कॉन्स्टिट्यूशन डिस्टर्ब होतं तर धातूचं जे ऑर्गनायझेशन आहे ते बिघडतं का तर ते हे दोष तिथे शिरतात. आणि दोषांमुळे दृष्ट्यांची दृष्टी होणार आहे धातूंची दृष्टी होणार आहे अन्य कशाने होणार नाही. सो दे व्हिशिएट्स द धातू व्हेरेवर इन विचेवर धातूज दे गो अँड ब्रिंग्ज अबाउट डिस्टर्बन्स इन इट्स कॉन्स्टिट्यूशन डिस्टर्ब द बेसिक कॉन्स्टिट्यूशन ऑफ द धातू दॅट इज कॉल्ड एज शैथिल्य. मांसमेदांच्या बाबतीतलंच फक्त लक्षात घेऊ नका. शुक्राच्या ठिकाणी सुद्धा शैथिल्य म्हणजे काय येणं तर त्या धातूचं
परिणाम व्यूहन जे आहे ते बिघडणं, रचना जी आहे ती बिघडणं. दुसरा शब्द आहे गौरव. गौरव म्हणजे काय तर क्रियासु असामर्थ्यात त्या धातूची जी क्रिया आहे द फंक्शन विच दॅट धातू इज सपोज टू डिलिव्हर इट इज नॉट एबल टू डू. मग रसाचं प्रीणन आहे, रक्ताचं जीवन आहे, मांसाचं लेपन आहे, ही कार्य बिघडतात, ही कार्य ते धातू करू शकत नाहीत. अँड इफ देट दे डू नॉट परफॉर्म देअर फंक्शन टू ऑप्टिमम इट विल रिफ्लेक्ट ऑन द हेल्थ ऑफ द बॉडी बिकॉज शरीर धारणात धातव हा शरीराचंही धारण बंबलं अवघड झालं. सो शैथिल्य अँड गौरव दीज टू टर्म्स आर यूज्ड इन द टू एक्सप्लेन द धातुस्थिती विच पित्तप्रधान दोषास ब्रिंग्स अबाउट इन पांडू. ते पिक्चर आहे ते त्वचेवर दिसणार वैवर्ण्य आलंय पण त्याच्या मागं काय काय घडतंय ते बघा. ऑलमोस्ट सगळ्या धातूंच्या शैथिल रचनेमध्ये फरक दिसू शकतात. देअर कॉन्स्टिट्यूशन कॅन गेट इम्पेअर इन द ओव्हर द लॉंग रन. म्हणजे हे संप्राप्ती चिरकाल राहणं आणि गंभीर धातुप्रत जाण्याने होणारे परिणाम आहेत. इफ यू डोंट टेक इमिजिएट ॲक्शन जोपर्यंत ते त्वचेच्या ठिकाणी ते एत्वग रक्त मांसालाच बिघडवलं आहे इथपर्यंत नाही घेतली ते ॲक्शन तर दे हॅव द कपॅसिटी टू डिस्टर्ब द कॉन्स्टिट्यूशन ऑफ ऑल द धातू जिल्हे असं होऊ शकतं. आणि हेच सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. सो शैथिल्यम तस्य धातूनां गौरवांचं उपजायते ततो वर्ण बल स्नेहा ये च अन्ये अपि ओजसो गुणाः व्रजन्ति क्षयमत्यर्थम. वर्ण बल स्नेह दीज थ्री आर मोर अफेक्टेड दॅन अदर भावाज. व्रजन्ति क्षयमत्यर्थम अत्यर्थ क्षय होतो कशा कशाचा वर्ण बल स्नेह अँड अन्य ओज गुण. मध्याच्या संदर्भामध्ये सांगताना ओजाचे गुण वेगळे सांगितले बघा ओजो दश गुणम स्मृतम आणि मध्य त्याच्या अपोजिट असतो म्हणून त्याचा परिणाम पहिला ओजाच्या नाशावर होतो. तिथं ओजाचे 10 गुण सांगितले ते अन्य 10 इतर गुण जे आहेत तेही बिघडतात असा एक अर्थ. अनदर मिनिंग गिवन बाय चक्रपाणी ओजसो गुणा इति ओजसहा रक्तधातु रूपस्य ये गुणा हा एक वेगळा अर्थ सांगितला की तिथं ओज याचा अर्थ रक्तधातूचा अर्थ घ्यायचा कारण त्याच्यावरती तुमचं जीवन अवलंबून आहे ओजावरही जीवन अवलंबून आहे. म्हणून ओज हा शब्द कायम अष्टबिंदवात्मक ओज किंवा अपर ओज रसात्मक असाच वापरला जाईल असं नाही. तर इथं हाही एक अर्थ त्यांनी सांगितला रक्तधातुरूप ओजाचे गुण त्यांचा क्षय अत्यर्थ क्षय होतो त्यामध्ये सुद्धा वर्ण बल स्नेहा यांचा जास्त क्षय होतो. वाग्भटांनी वर्णन करताना धातूनां सच्च शैथिलम ओजसश्च गुणक्षय एवढंच म्हणले. आणि मग ओजसहा गुणक्षय माधुर्य शैत्यादीनां ओजो गुणानां विनाशः असं वर्णन वेगळं केलं. तेव्हा ततैव ओजगुणक्षयात पांडवामयी नरहा. मग पुढे काय होतं ओजगुणक्षयामुळे व्रजंती क्षयम अत्यर्थम दोषदृश्य प्रदूषणात. दोषदृश्य प्रदूषणामुळे दोषही दुष्याणां प्रकृष्टात दूषणात दोषदृश्य प्रदूषणात. त्या दोषांनी पहिल्यांदा प्रायमरी लेवलवर त्वग रक्त मांसाने प्रदूष्य वैवर्ण्य आणलंय. नाऊ दिस इज फर्दर व्हिटिएशन ऑफ दुष्यात अँड दे आर नॉट नाऊ ओनली टार्गेटिंग त्वचा रक्त मांस. इन दिस फेज दे कॅन टार्गेट प्रॅक्टिकली एव्हरी धातू ऑफ द बॉडी
म्हणजे पांडूच्या हे का सांगतोय बघा, पांडू म्हणलं की आपल्याला रक्तधातू आणि तो ठीक करणं एवढंच काहीतरी सुचत असतं, तसं नाहीये. काय संहिताकारांनी त्याची संप्राप्ती त्याच्या फार पुढे जाऊन सांगून ठेवलेली आहे. आणि कदाचित तुम्हाला सातही धातूवर काम करावं लागतं आणि म्हणून तसे पुढे योग आले चिकित्से, त्याची पार्श्वभूमी समजावी म्हणून मी सांग लक्षात घ्या की व्रजंती क्षय मत्यर्थम दोष दृश्य प्रदूषणात, त्या दोषांनी त्या दृश्यांचं आणि प्रदूषण करणं, प्रकृष्टात दूषणात इथे दोष दृश्य प्रदूषणात, हे एखाद्या माणसाचं वर्णन जर आपण आपल्याला करायचं असेल तो वाईट आहे असं आपण करतो एक एकदा, आणि जर त्याला आणि नेमकं सांगायचं अतिशय वाईट आहे, अति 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 वाईट आहे, काय प्रत्येक जणाची एक पद्धत असते ना एक्सप्रेस होण्याची, चांगल्यापैकी वाईट आहे, मराठीत तर असे पण शब्द वापरले जातात. खरं तर दोन्ही एकमेकाचे विरुद्ध शब्द आहेत पण तरी तसे वापरतात, टू एक्सप्रेस इन अ बेटर वे, इन अ मोर अप्रोप्रिएट वे. तसं हे नुसतं दूषण नाही आहे, पहिलं झालं आता प्रकृष्ट दूषण आणि बिघडवतं. म्हणजे जेवढे हे स्टेप्स असतील ना तेवढे आपल्याला संप्राप्ती भंगामध्ये उलटं यायचं आहे, लक्षात घ्या. संप्राप्ती भंग यावर टू कम बॅक, मग पहिलं प्रकृष्ट दूषण झाल्यानंतर पुन्हा दूषण आहेत अजून शिल्लक उरलेलं. म्हणजे एखाद्या माणसाला वाईट संगतीतनं आपण बाजूला काढलं तरी जी लागलेले दोष असतात ते काढायला वेळ लागतोच ना, संगत बाजूला काढली तसंही आहे. दोषदृश्य प्रदूषण झालं, प्रकृष्ट दूषण हे सेकंडरी व्हिटिएशन आहे, लक्षात घ्या. अशा अनेक ठिकाणी या फेजेस आलेल्या आहेत आपल्याकडे संप्राप्तीतल्या. ह्या पद्धतीने जर आपल्या निदानाची मांडणी केली तर विद्यार्थ्यांमधला कॉम्प्लेक्स इन्फिरियोरिटीचा कमी होईल. काय कारण आपण मॉडर्नची बुक्स बघतो त्याच्यामध्ये फेजेस दिलेल्या आणि आपल्याला उगूच कॉम्प्लेक्स होतो. तुम्ही असा मांडायला लागा फर्स्ट फेज, सेकंड फेज, थर्ड फेज, आणि त्याच्यात काय काय घडतं पुढे चिकित्सा समजायला याचा उपयोग होईल तुम्हाला. किंवा दोषदृश्य प्रदूषणात, दोषही दुषाणा प्रकृष्टात दूषणात, ओजस हा क्षयेन एव क्षय स्नेहक्षय लब्धे पुन्हा स्नेहक्षयाभिधानम विशेष क्षय अभिधानार्थ. इथे विशेष करून ओजाच्या कोणत्या गुणाचा जास्त क्षय होतो तो स्नेह गुण आहे. परिणामी शरीरामध्ये कुठल्या गुणाचा भाव वाढेल, वृक्ष, आणि तो कोणत्या दोषाला वाढवेल, वात. हे या संप्राप्तीचे इतर न दिसणारे परिणाम आहेत. आणि मग तो रुग्ण कसा होतो बघा, सहा अल्परक्त हा अल्पमेधस कहा निस्सार हा शिथिलेंद्रिय हा ब्रिंग्स अबाउट दिस चेंज इन दिस पेशंट, ही बिकम्स अल्परक्त अल्पमेधस्क. नाउ दीज टू धातूज विल बी मोर अफेक्टेड दॅन अदर्स, बट इन जनरल ऑल्सो ही इज युझिंग टर्म निस्सार फॉर ऑल द धातूज. अपगत धातू सारा, म्हणजे सारतेची जी लक्षणं चरकांनी वर्णन केलेली आहेत ती जर तुम्ही या रोग्यांमध्ये तपासून बघितली तर तुम्हाला कोणते धातू निस्सार झालेत ते समजेल लगेच. अपगत धातुसार का सगळेच झालेत, डिपेंडिंग ऑन दॅट द साध्या साध्यत्व विल चेंज. जितके कमी धातू निस्सार झालेले असतील तेवढं साध्य करायला सोपं आहे, एरवी अवघड आहे. सो दॅट निस्सारत्व कॅन बी ॲसेस्ड फ्रॉम सारता लक्षण. तेव्हा अपगत धातुसार हा आणि तसंच त्यांनी बघायला सांगितलं अष्टौ सारः इत्यादीना प्रोक्त सार विरहित इत्यर्थः. चरकांनी जे अष्टसार सांगितले त्याच्या विरहित जो असतो तो अपगत धातुसार किंवा निस्सार, त्याच्या अपोजिट ही टर्म आहे. नाही सार त्याची लक्षणं तपासायची या रोग्यांमध्ये आणि त्यावरून ठरवायचं किती धातू
निस्सार झालेत ते. इथे रक्ताच्या संदर्भात एक प्रश्न उपस्थित झाला की यद्यपि रक्तपित्तयोः एकयोनित्वात् पित्तेन इह रक्तवृद्धी भव्या. पित्त आणि रक्त हे आश्रयश्री आहेत. पित्त वृद्ध होतं त्यावेळेला त्यांनी रक्त वृद्ध केलं पाहिजे. आपण रक्तपित्तात बघितलं होतं. बघा संप्राप्त्या कशा बदलतात त्याचं एक उदाहरण आहे की दोषदृश्य तेच आहे. तिथं ते पित्त त्या रक्ताबरोबर मिसळलं तीक्ष्ण उष्ण आणि द्रव गुणाने आणि त्या सगळ्या धातूंमधला त्यांनी धातू जो आहे तो शोषून घेतला. परिणामी त्याचा द्रवता वाढली आणि कुठेतरी रक्तस्राव सुरू झाला. ते बाहेर पडायला लागला. अधोद्वे सप्तशिरसी बहिर्मुख स्रोत सातून. इथं संप्राप्ती त्या टर्नला जात नाही. लक्षात घ्या इथं तशी जात नाही. इथं वेगळी संप्राप्ती घडते. मुख्यतः काय होतं स्नेहगुणाचा क्षय होतो. तिथे द्रवगुणाची वृद्धी आहे. इथं तशी नाही आहे. इथे स्नेहगुणाचा क्षय घडवून आणतो. हे पित्त वाढलेलं आहे ते किंवा हे दोष आहेत ते. हा एक मेजर चेंज आहे त्याच्यातला. मग ही संप्राप्ती पुढे टर्न काय घेते तर उलटा रक्ताचा क्षय घडवून आणते. नाहीतर पित्तवृद्धीने रक्तवृद्धी व्हायला हवी. आश्रयी दोष आहे. बरं पित्ताला दुसरा कुठलाच धातू आश्रयी नाही म्हणजे नाही बाबा दोन तीन कडे विभागल्यामुळे परिणाम दिसला नाही असा एका नाही. कफासारखंही नाही. पित्तम तू स्वेद रक्त येऊ स्वेद मलय धातूंमध्ये एकच आश्रय तो रक्ताचा आहे. मग हा रक्त पित्तेनीय रक्तवृद्धी भाव्या. पित्तानी रक्ताची वृद्धी व्हायला हवी तसं दिसत नाही. उलट अल्परक्त हा अल्पमेधस्क हा असं उलट चित्र कसं दिसतं. तथापि इह रक्तक्षय हा रक्तपोषक रसस्य पित्तेन क्षपणात. परिणाम कुठं होतो तो सांगतोय की धातू निस्सार होतात. अपगत धातुसार का होतात? बिकॉज दे डोंट गेट फ्रेश नरिशमेंट. का नाही मिळत? तर त्या रसाचं शोषण पित्ताकडून होतं. कारण हे हा रसधातू पुन्हा धातूंकडे पोचवला कुठून जाणार? हृदया ठिकाणी हृदयाकडून. तिथं ते पित्त आहे. तिथूनच ते पण बाहेर पडतंय. तर ह्या पित्ताकडून रसाचा क्षय झाल्यामुळे रक्ताला पोषण मिळत नाही. तिथे काय होत होती परिस्थिती की तीक्ष्ण उष्ण आणि द्रवबहुल पित्त रक्तामध्ये मिसळून ती संप्राप्ती घडली आहे. पुढे इथं त्या पित्ताकडून रसाचं क्षपण झाल्यामुळे रक्तला धातू म्हणून पोषण मिळणारं ते कमी पडतंय. त्याच्या परिणामी रक्तत्व तशा डिफर होतात संप्राप्त्या. बघा एक रक्त पित्ताकडे जाते. दोन्हीमध्ये पित्तप्रधान दोष आहे आणि एक पांडुकडकी आहे. संप्राप्ती विज्ञान हे या पद्धतीने जाणून घेतलं तर समजेल की दोष बाहेर पडतायत. पण कोण कुठे जातो? स्टेशनवरती उतरलेले लोक प्रवासी असतात एखाद्या गाडीतनं. सगळे एकीकडेच जात नाहीत. एकाच दारातनं बाहेर पडतात. पण बाहेर त्यांचे रस्ते वेगवेगळे असतात. त्या शहराच्या वेगवेगळ्या ठिकाणी ते त्यांना जायचं असतं. तसे हे दोष पण आहेत. म्हणून बऱ्याचदा तुम्हाला असं सापडेल की हेतू बऱ्याचदा तेच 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 हेतू रिपीट होत राहतात. पण एक्झिक्युशन डिफर्स. त्यातून पुढे होणारं जे आहे आता क्षार आम्ल लवण हे तिथेही पण आलेले आहेत. रक्तपित्ताच्या हेतूंमध्ये पण होते. इथं पण आहेत. पण मॅनिफेस्टेशन डिफर्स. याआधी कुठला होणार हे वेगळं पुढे जाऊन वेगळं होतं. म्हणून संप्राप्तीची व्याख्याच तशी का केली त्यांनी की यथादृष्टेन दोषेण यथाच्या अनुविसर्पता निवृत्ती ही आमय असते. ते अनुविसर्पण बदलत जातं म्हणून निवृत्ती मॅनिफेस्टेशन चेंजेस. यथादृष्टेन दोषेण यालाही महत्व आहे. कशा प्रकारचे दोष दृष्ट झाले म्हणून विशिष्ट हेतू असतात. ते पांडूलाच उत्पन्न करतील. जसा एक बघितला आपण की विदग्धे आणि दिवा स्वप्न व्यायाम मैथुनात तथा. विशिष्ट हेतू आहे. हा पांडूलाच जन्म घालणार. विचारून बघा लोकांना
अशा प्रकारचे हेतू सापडतात का नाही. दिवा स्वप्न करण्याची सवय भरपूर लोकांना असते, ती कुठल्या काळात होते, जेवल्यानंतर किती वेळाने झोपतात, आणि त्याचा परिणाम होतोय का हा, असं बघा. तेव्हा असे काही विशिष्ट हेतू पण येतील. तेव्हा ही संप्राप्ती मग अल्परक्त आणि अल्पमेदस्काकडे जाते. तथापि हा रक्तक्षय हा रक्तपोषक रसस्य पित्तेन क्षपणात रक्तपोषक सारभाग अनुत्पादाच्य. रक्तपोषक सारभागाचा उत्पाद नीट होत नाही. सो सप्लाय ऑफ नरिशमेंट ऑफ रक्तधातू इट गेट्स सोक्ड बाय पित्त ड्यू टू क्षपण रस, आहार रस. आणि म्हणून तो इफेक्ट तुम्हाला दिसणार आहे तो रक्त आणि मेदावरती पहिला जास्त प्रमाणामध्ये, बाकीच्याही धातूंचं क्षपण होईल. ततोल्प रक्त मेदस कहा. तथापि इह तसच पित्तम, यद्यपि पित्तम तेजोरूपतया वर्णकरम इह उच्यते. पित्त हे वर्णकर म्हणून सांगितलेलं आहे, तेजो धातू वर्णानाम प्रभव हा वगैरे, आणि त्यात त्याचंच प्रतिनिधी म्हणून पित्त शरीरामध्ये आहे. पण मग ते इथं वर्णाची हानी का करतं, कारण ते विकृत असत, विकृत पित्त आहे ते, प्राकृत पित्त नाही. प्राकृत पित्त वर्ण प्राकृत करेल, पण इथं विकृत असल्यामुळे ती पण हानी तुम्हाला दिसते. अष्टांग हृदयाच्या टीकेमध्ये इंद्रिय शैथिल्य सांगत असताना त्यांनी दोन्ही प्रकारच्या इंद्रियांचं शैथिल्य वेगळं वर्णन केलंय. इंद्रियाणी वाक पाणी पाद पायू उपस्थ रूपाणी यस्य स श्लथेंद्रिया तथा इंद्रिय शब्देन बुद्धी इंद्रियाणां चक्षुरादीनां अधिष्ठानानी उपलक्ष्यन्ते. म्हणजे इंद्रिय शैथिल्यामध्ये कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय दोघांची शैथिल्य अपेक्षित आहेत. तशा अर्थाने तुम्ही रोग्यांमध्ये लक्षणं तपासली पाहिजेत. म्हणजे उद्या जर एखाद्या वैद्यानी वाघग्रहाचं निदान पांडू असं केलं आणि चिकित्सा केली आणि तो वाघग्रह सुटला तर आश्चर्य वाटायला नको. काय त्या इंद्रियाचं शैथिल्य दूर केलं तो, हे समजायला तो वैद्य असायला लागेल आणि अभ्यासू असायला लागेल, त्यांनी हे वाचलेलं असायला लागेल तर त्याला ते समजेल. रक्ताचा क्षय होण्याचं आणि एक वेगळं स्पष्टीकरण अरुण दत्तांनी दिलंय. एक चक्रपाणींनी दिलं की पोषक रसाचा क्षपण पित्ताकडून होण्याने रक्तधातूचा सारभाग उत्पन्नच होत नाही चांगला आणि त्यामुळे रक्तक्षय दिसतो. इथं अरुण दत्त असं म्हणतायत, दोषाणां अन्योन्य दूषणात दुष्यस्यच दोषही दूषी तत्वात. दोषाणां अन्योन्य दूषणात ही पहिली गोष्ट आहे. दूषित झालेले दोष एकमेकांना बिघडवतात. अन्योन्य दूषण आमाच्या निर्मितीचा एक मार्ग म्हणून तो सांगितला गेला. अन्य दोषेभ्य एवाती दुष्टेभ्यो अन्योन्य मूर्छनात कोद्रवेभ्यो विषस्य वदंती आमस्य संभव. तसं इथे पण दोषांनी अन्योन्य दूषण करणं, बिघडलेल्या वातपित्त कफांनी एकमेकांना बिघडवणं, म्हणजे बिघडलेले तीन मित्र आहेत, एकाला दारूचं व्यसन आहे, एकाला सिगरेटचं व्यसन आहे, एकाला आणि कसलं गांजा चरस त्याचं व्यसन आहे, तर ती व्यसनं त्यांनी एकमेकांना देणं, एकमेकांना लावणं, हे कसं घडेल ना. तसं हे अन्योन्य दूषण चालू असत. म्हणजे शिट्टी मारता येत नाही, त्या मित्राला शिट्टी मारायला शिकवतो दुसरा मित्र, शिकवतो आणि त्याच्याकडनं प्रॅक्टिस करून करून त्याला बिघडवतो आणि मग दोघंही नंतर मारायला लागतात. असं जे काय होतं ते तसं इथं अपेक्षित आहे असं त्याला, असं अरुण दत्तांचं म्हणणं की दोषाणां अन्योन्य दूषणात दुष्यस्यच दोषही दूषितत्वात. आणि दुष्यही दोषांकडून दूषित होत असल्यामुळे परम प्रसाद परंपरया अपुष्टौ, त्या धातूंचं प्रसादन होण्याची जी परंपरा आहे, कॉन्स्टंटली दे आर गेटिंग फ्रेश नरिशमेंट फ्रॉम आहार रस अँड प्रसाद धातूज आर गेटिंग रिजनरेटेड इन द बॉडी
ही जी परंपरा आहे, दिस चेन गेट्स कट ऑफ डिस्टर्ब्स, आणि मग काय होतं, म्हणजे ह्या सगळ्याचा परिणाम कुठंतरी त्या धातूच्या परिणामामध्ये असलेल्या धात्वग्नीच्या रोलवर पण आहे बघा. कारण एवढ्या दोषांनी दूषित झाला तो स्रोतस, तो धात्वग्नी काय नीट राहणार नाही ना, त्याच्यावरही छादन होणारच आहे, तोही बिघडणारच, तोही नीट काम करणार नाही. आणि ह्या आलेल्या पोषकांशामधून जो सारभाग काढायचा आहे, प्रसाद भाग काढायचा आहे, तो न काढता परंपरा अपुष्ट सत्याम किट्ट बाहुल्यात पित्ताधिक्यम, तर त्या अग्नीची क्रिया बिघडेल आणि किट्ट जास्त प्रमाणात तयार होईल. पित्त हा रक्ताचा मल सांगितलाय बघा, धातूंमध्ये धातुगत मलांच्या मध्ये कफ पित्त मला खेशू, कफ रसाचा मल सांगितलाय, पित्त हा रक्ताचा मल सांगितलाय, म्हणजे तिथे थोड्या प्रमाणामध्ये मलाच्या स्वरूपात पित्ताची निर्मिती होत असते. पण इथे काय होते की दूषणचं अन्योन्य दूषण आणि त्यांनी दुष्यांना बिघडवलेलं असल्यामुळे धातुग्नीच्या कार्यावरही त्याचा परिणाम होऊन जास्त किट्टांश धातूच्या लेवलवरती, रक्ता धातूच्या लेवलवरती तयार होईल पित्त या स्वरूपामध्ये. आणि त्यामुळे न रक्तस्य प्रसादात्मकस्य, प्रसादात्मक रक्ताची निर्मिती कमी होते. इथे एक वेगळी थिअरी सांगितली आणि दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला संभवू शकतील असं वाट आहे बघा, की रसाचं क्षपण झाल्यामुळे रक्ताला पोषण न मिळाल्याने थोडासाच भाग आला आणि इथे धात्वग्नीची दृष्टीहून तो किट्टांश जास्त बनायला लागला. कारण धातूंच्या लेवलवरती सुद्धा या दोन प्रकारचे पाक ग्रंथकार मानतात, प्रसाद किट्टव धातूना द्विधा पाकम असं वर्णन आहे. प्रसाद आणि किट्टांश धातूंच्या लेवलवरती सुद्धा पाका देवम द्विधर छता, प्रसाद किट्टव धातूनाम पाका देवम द्विधर छता द्विधा रुच्छता असा अर्थ आहे. दोन प्रकारचा पाक होतो. मग ज्या वेळेला दोषदृष्टीमुळे अन्योन्य दूषणांमुळे तो धात्वग्नी क्रिया व्यापार बिघडेल त्यावेळेला किट्टांश जास्त बनेल, जसं आपण गृहिणीमध्ये बघितलं होतं, जसं उदरामध्ये बघितलं होतं किट्टांश वाढत, किंवा राजयक्ष्म्यामध्ये बघितलं होतं की तो किट्टांश वाढतो. किट्टांश वाढला की काय होणार, सारभाग कमी वाढायला लागला, परिणामी धातूंचा क्षय ही राजयक्ष्म्यामध्ये जशी संप्राप्ती झाली होती तशी इथे होते दोषांच्या अन्योन्य दूषणाने आणि त्यांनी दुष्ट केलेली दुष्य यांच्या उपस्थितीमुळे. प्रसादात्मक रक्ताची निर्मिती जास्त होत नाही. इथे पित्ताधिक्यम अल्परक्तताचे इथे उपपन्नम, ह्या प्रकारे तुम्ही पित्ताधिक्य पण अल्परक्तता यांची उपपत्ती लावू शकता. बिकॉज दिस इज अ युनिक सिच्युएशन. आश्रयी दोष वाढल्यानंतर सुद्धा धातूचा क्षय होणं अशी एक युनिक सिच्युएशन आहे दॅट यू आर सपोज टू डील इन चिकित्सा. काय म्हणून चिकित्सा सूत्र हातात घेण्याच्या आधी पहिल्यांदा निदान वाचायचं, हे का ते त्याच्यासाठी, रोगमाधव परीक्षेत ततोनंतर औषध आणि ततः कर्म भिषाक पश्चात ज्ञानपूर्व समाचार, मग कर्माला हात घालायचा आहे वैद्याने, त्याच्या आधी घालायचं नाही. तेव्हा ते ड्रग डिसीजच्या नादाला लागू नका, हे समजून घेतलं तर तुम्हाला पुढच्या चिकित्सेचा मार्ग सापडतो, तो आकलन होतो ते, हे असं का सांगितलं असेल. तेव्हा इतकी परिस्थिती वेगवेगळी अशा स्वरूपाची आहे. पित्ताधिक्य असताना रक्ताची क्षय दिसतो. आता चिकित्साकडे बघा, चिकित्सा सूत्राकडे येऊया. साध्यानाम इतरेषां तू प्रवक्ष्यामि चिकित्सितम, चिकित्सा सूत्र सांगायला सुरुवात करतानाच पहिलं वाक्य हे आलंय. याच्या आधी साध्या साध्यता चरकाची एक रचनेचं वैशिष्ट्य बघितलं तर सगळ्या चिकित्सा अध्यायांमध्ये चिकित्सा सूत्र याच्या आधी असाध्य अवस्था येतात, साध्या साध्यतेचा उहापोह करतो आणि मग चिकित्सा सुरू करतो. म्हणजे तो फक्त साध्य अवस्थांच्या चिकित्सा सांगणार आहे, ही जी प्रतिज्ञा त्यांनी केलेली आहे त्याच्याशी तो प्रामाणिक आहे. आणि तो असाध्य अवस्थांच्या चिकित्सा सांगतच नाही, कुठेच उल्लेख नाही आहे. जी साध्य आहे तेवढीच सांगणार आणि त्याचा पुन्हा मध्ये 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 पुनरुच्चार करतो, का तर तुम्हाला विसर पडू नये वाचकांना, अध्येतृणा त्याचा अध्ययन करणार आम्ही.
म्हणून इथं पुन्हा असं आलंय की साध्याना मित्रेषां तू प्रवक्षामी चिकित्सितम. साध्य जे प्रकार आहेत पांडूचे त्यांची चिकित्सा आता इथून पुढे सांगतो. काय सांगितली? तत्र पांडवामयी स्निग्ध तीक्ष्णैहि ऊर्ध्वानुलोमिकैहि संशोध्यो मृदुभिः तिक्तैहि कामलीतुविरेचनैहि. कामलीतु विरेचनैहि आता आपण सांप्रत बाजूला ठेवू, कारण पांडूचं चिकित्सा सूत्र एवढाच विषय आला, त्याच्याविषयी नंतर कधीतरी बोलूया. तर तत्र पांडवामयी स्निग्ध, पहिलं हे लक्षात ठेवायचं की तो स्निग्ध करून मग घ्यायचा. आता त्या संप्राप्तीतल्या टप्प्यांकडे जावा मागे. स्नेह गुणक्षय हा, अशाला जर तुम्ही डायरेक्ट वमन विरेचन दिलं तर काय होईल? दारू शुष्क मिवा नामे शरीरम तसे धीर येते, ते व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून स्निग्ध पहिलाच आदेश आला स्नेहनाशिवाय, आणि त्यातही आभ्यंतर स्नेहपानाशिवाय पांडूच्या रोग्याला शोधन करायचं नाही. चिकित्सेतला पहिला धडा, फर्स्ट थिंग यू आर सपोज टू अंडरस्टँड. आता त्याच्या पुढचा आणि एक बारकावा असा की कन्सिडरिंग द पित्तप्रधान दोष दृष्टी इट हॅज टू बी इन द फॉर्म ऑफ घृत. त्यासाठी काही घृत त्यांनी पुढे वर्णन केली आहेत. पंचगव्य महातिक्तम कल्याणकमथा पिवा स्नेहनार्थम घृतम दद्या कामला पांडुरोगिणी. कामला आणि पांडू दोन्हीमध्ये स्नेहनासाठी पंचगव्य महातिक्त आणि कल्याणक या तीन घृतांचा उल्लेख चरकांनी केला, त्यातलं एकही पांडूच्या अधिकारातलं नाही. पंचगव्य अपस्माराच्या अधिकारातलं आहे, महातिक्तक कुष्ठाच्या अधिकारातलं आणि कल्याणक उन्मादाच्या अधिकारातलं. तिन्हीपैकी एकही पांडूतलं नाही, पण मग ते पांडूमध्ये स्नेहनासाठी वापरायला सांगितलेलं आहे. आता त्या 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 व्याधीच्या अधिकाराखाली जाऊन जर तुम्ही त्यांचे पाठ वाचले तर त्याच्याही पाठांमध्ये फलश्रुतीमध्ये पांडूला बरं करतात अशा प्रकारचे उल्लेख आहेत. पांडूमध्ये पुढे घृत सांगितलीत नाही असं नाही, पण ही पण वापरा असं सांगितलं. पहिल्याच ठिकाणी हा पॅटर्न वापरलेला आहे की वमन विरेचनासाठी द्रव्य सांगायची आणि कल्पोपदिष्टा असं वर्णन करायचं. ही वापरा नाही तर कल्पस्थानात जावा, तिथनं योग शोधून काढा, ते वापरा. सो वैद्य इज गिव्हन फुल लिबर्टी हाऊ ही वॉन्ट्स टू एक्झिक्यूट हिज प्लॅन्स. ही हॅज बीन गिव्हन फुल लिबर्टी. थोडे योग इथेही येतील आणि थोडे तिकडचे वापरा असंही सांगतो. ही व्यवस्था अशासाठी करून दिलेली असते. उद्या जर आपल्याकडे उन्माद आणि पांडू असं कॉम्बिनेशन असलेला रोगी आला तर, अपस्मार पांडू असा आला तर येऊ शकतात ना व्याधी संकराच्या अवस्थांमधल्या. व्याधी संकर म्हटल्यानंतर तो कुठल्याही दोन व्याधींचा संकर होतो असं काय सांगता येत नाही आपल्याला. तर तिथं तुम्हाला मोस्ट आयडियल काय असेल तर ते हे असतील असं एक दुसरा अर्थ त्याचा काढता येतो. आणि मग पांडूतली म्हणून काही घृत वर्णन केलेली आहेत, पण स्नेहनार्थम घृतम दद्यात म्हणून ही सांगितली. इतर जी सांगितलेली आहेत त्यांचा सुद्धा वापर स्नेहनासाठी तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये दाढीमारी घृत सगळ्यात महत्वाचं. पांडू म्हणलं की नेहमी वापरलं जात. दाढीमारी घृत प्रसिद्धतम असल्या घृत आहे पांडूतलं. वैशिष्ट्यपूर्ण फलश्रुतीमध्ये पांडूमध्ये काम करेल ह्यात काही शंका नाही, पांडूच्या अधिकारात आलेल्या आहे म्हटल्यावरती. पण दीपनम श्वासक आसग्नम मूढवातेच्या शस्यते आणि दुःख प्रसविनीनांच्या वंध्यानांच्या व गर्भदम. दुःख प्रसविनीनाम च आणि वंध्यानांच्या व गर्भदम अशा जर संप्राप्त्या तुम्हाला आजच्या काळामध्ये समोर आल्या की अल्परक्त अल्पमेधस्काच्या अवस्थेमुळे किंवा पांडूच्या संप्राप्तीमुळे प्रसव होत नाहीयेत, गर्भ राहत नाहीये, हा किती कॉमन प्रॉब्लेम आहे आज. त्याच्यामध्ये मोस्ट आयडियल
कल्प कुठला असेल दाढीमध्ये, नाही का? कारण दोन्हीकडे संप्राप्त, दोन्ही संप्राप्त्यांवर काम करू शकणारे. म्हणून फलश्रुती ह्या सुद्धा वाचायच्या, कारण त्या काही वेळेला नवीन क्लिनिकल कंडिशन्समध्ये तो कल्प वापरायची आपल्याला प्रेरणा देतात, गिव्ज मोटिवेशन. अरे हां, हे इथंही वापरून बघता येईल ना. तर त्यातलं हे एक कल्प आहे. कटुकादी घृत म्हणून त्याच्या पुढचा कल्प आहे. पथ्याघृत आहे, दंतीघृत आहे, द्राक्षाघृत आहे. या द्राक्षाघृताचं महत्व असं आहे की ते पुराण सर्पी बरोबर मध्ये सिद्ध करायला सांगितलंय. पुराण सर्पीषः प्रस्थो द्राक्षार्ध प्रस्थ साधितः असं वर्णन आहे. पुराणघृत सिद्ध करायचंय द्राक्षांच्या बरोबर, त्यासाठी आधी पुराणघृत पाहिजे असेल तर ते सिद्ध करणे एवढं पाहिजे. एक प्रस्थ हरिद्रादी घृत पुढे आलंय. आणि ह्या सगळ्यांनी पुढे सांगतोय, स्नेहही एभिही उपक्रम्य स्निग्धम मत्वा विरेचेत. ह्या सगळ्या स्नेहांनी उपक्रमण करून, म्हणजे स्नेहपानाचा उपक्रम करून, स्निग्धम मत्वा, पूर्ण तो स्निग्ध झालाय असं जाणून मग विरेचन करायचं. म्हणजे पांडूमध्ये स्नेहपानाला चिकित्सेमध्ये सुरुवातीलाच किती महत्व आलं ते बघा. आणि ते का आलं तर संप्राप्तीतला जो महत्वाचा घटक आहे, ओजसः गुणक्षयः, स्नेहगुणक्षय, स्नेहगुणाचा क्षय होणं. त्यामुळे पहिली चिकित्सा आली ती स्नेहन करून मग सुश्रुतांनी सांगतानाच असं सांगितलं की साध्यम तू पांडवा मैनम समीक्ष स्निग्धम घृतेन ऊर्ध्व मधश्च शुद्धम. स्निग्धम घृतेन, घृतानेच शुद्ध करायचं, स्निग्ध करायचं, कारण पित्तप्रधान दोष आहेत. त्याचा सगळ्यात श्रेष्ठ औषध आहे ते घृत आहे. म्हणून इथे पर्याय म्हणून तेलाबिलाचा विचार स्नेहनासाठी करायचा नाही, फक्त घृताचा विचार करायचा. हा एक वेगळं वैशिष्ट्य पांडू चिकित्सेचं की स्नेहन पा, कारण बाकीच्या ठिकाणी तुम्हाला स्नेहनासाठी ऑप्शन्स मिळतात. वातकफ जे असेल तर तेलाने करा, पित्त जे असेल तर घृताने करा वगैरे वगैरे. इथं तो ऑप्शनच नाही ठेवलेला, स्नेहन करायचं आणि ते घृतानेच करायचं, कारण दोष पित्तप्रधान आहेत आणि ओजाचा क्षय करत आहेत. ते घृत हे डायरेक्ट ओजवर्धन पण करणार आहे, म्हणूनही तसा विचार केलेला आहे. विरेचनाच्या बाबतीमध्ये सुद्धा जर बघितलं तर सुरुवात तशीच केलेली आहे. पयसा मूत्रयुक्तेन बहुशः केवलेन वा. केवळ दुधाने सुद्धा विरेचन करायला सांगितले. मृदुकोष्ठी असतील त्यांना आणि काय औषध द्यायची गरज नसते. दोन दिवस दुधावर ठेवले तर जुलाब करून सुरुतरी. तर केवळ दुधावर ठेवणं किंवा दुधातनं गोमूत्र द्यायचं, हे कॉम्बिनेशन डेडली आहे. त्याला उच्च कोटीचा रिलक्टन्स पेशंटकडनं येणार. नुसतं दूधच प्यायचं म्हणलं तर आत्ता लोक गोमूत्र पिल्यासारखा चेहरा करतात. तर तुम्ही कल्पना करा की दुधात गोमूत्र घालून पाजायचंय तर चेहरा कसा करावा लागेल, यावरती अर्धा तास विचार करायला लागेल माणसाला. किती वाकडा तिकडा करू, दुधाशीच आधी शत्रुत्व, गोमूत्राचा तर विचारच नको. तर इथे तर त्यांनी सांगितलं की पयसा मूत्रयुक्तेनं आणि एकदा दोनदा नाही, बहुशः पुन्हा पुन्हा करायचंय पित्तप्रधान दोष संपेपर्यंत. दंतीफल रसे कोष्णे काश्मरी अंजलिना श्रुतम किंवा श्रुत करून दिलेला दूध दुधाबरोबर दुधाने करायचं. किंवा फक्त एक अंजली द्राक्षांजली मृदित्वावा दद्यात पांडवा मयापहा. सोपे सोपे योग आहेत, आपल्याला काय फार दवाखाना घालून बसायची गरज नाही. द्राक्ष प्रत्येकाच्या घरात असतात. एक अंजली मुठभर द्राक्ष खा, मृदित्वा कलक करून जरा पाण्यात भिजत घालायला सांगायची आणि नंतर तो सगळा भाग एक दोन तासांनी खायला सांगायचा. त्यांनी सुद्धा विरेचन होईल. तेव्हा तेवढ सोपे सोपे योग आहेत.
नुसत्या दुधाने करा, द्राक्षा एक अंजली भर घालून खायला घालून करा. त्रिवृत चूर्ण आणि शर्करा असा सुद्धा योग आलेला आहे. अर्धपोल प्रमाणात देऊन करावं. वमनाच्या योगांविषयी वर्णन केलेलं नाही आहे चिकित्सेमध्ये, कारण पित्तप्रधान दोष आहेत त्यामुळे विरेचनावरती जास्त भर दिलाय. पण तरी चिकित्सा सूत्र सांगताना ऊर्ध्वाधश शोध दोन्ही सांगितलंय. त्याच्याविषयी दल्लनांनी स्पष्टीकरण असं केलं की यद्यपि पांडुरोगे ऊर्ध्वशोधनम निषिद्धम, तथापि ऋतु देश प्रकृती काल शरीर अपेक्षया मृदू वमनम देयम. वमन द्यायचं ते मृदू द्यायचंय. धातू हे निस्सार आहेत, बलहानी झालेली आहे, बलक्षय आहे, हे सगळं बघता वमन फार वेळा देता येईल असं नाही. समजा द्यायला मिळाली अवस्था तर मृदू द्यायचं. मृदू वमनाचे काही काही एक्झिक्युशन्स मी बघितलेली आहेत, ती फार सोपी सोपी. कोलटकर सर काय करायचे, त्या पेशंटला विचारायचे तुला चहा आवडतो का, तो अगदी खुशीतून सांगायचा हो आवडतो, मग आता असं कर घरी गेलास की पोटभर चहा पी आणि त्याच्यानंतर ही पुडी मधातनं चाट. आणि मग तो तसं करायचा आणि मग त्याला दोन चार उलट्या व्हायच्या आणि जो काय उत्कृष्ट दोष असेल तो सगळा बाहेर पडायचा. आणि मग त्याला कळायचं की आपल्याला एवढा प्रेमाने चहा का पाजला. तर ती पुडी जी असायची ती तुथ म्हशीची असायची, मुरसुदाची म्हशी काळी राख करून ठेवायची. बाजारात तुथ मिळतं, शोधन करून घ्या आणि म्हशी करून ठेवा. ग्रंथोक्त जो मदन फळाचा योग आहे वमनाच्यासाठी करायचा, की त्या पिप्पली आणायच्या आणि त्याचं ते सागर संगीत चूर्ण करायचा वगैरे, तसं चूर्ण करून एका डबीत मध आणि ते चूर्ण असं घातलेली. ग्रामीण भागामध्ये लोकांच्याकडे तंबाखूच्या डब्या असतात. मी प्रताप जोशींकडे वमनाच्या चूर्णाची मधात घातलेली अशी ही डबी बघितली होती आणि ते म्हणले मी माझ्याकडे कायम असते, कुठंही उत्क्लेशाचा रोगी मिळाला की मी त्याला पोटभर लवण जल पाचतो आणि नंतर हे थोडं चाटतो. दोन चार उलट्या होतात, उत्क्लेश बाहेर होतो. मृदू वमन म्हणजे हेच असतं, दुसरं काही नसतं. सागर संगीत वमन करायचं नाही दोष संघात संपेपर्यंत, हा पित्त दर्शनात वगैरे अशी अपेक्षा नाही तिथे, हे लक्षात घ्या. म्हणून असे योग आपल्याकडे पाहिजेत. काय की जे तेवढ्यापुरतं तेवढं बाहेर काढतील मग थांबतो. फार मोठं वमन विधिवत द्यायचं नाही, मृदू वमन द्यायचं. म्हणून सुरुवातीला जरी तीक्ष्णही ऊर्ध्वानुलोमिकही सांगितलं असलं तरी पुढे त्याचा उल्लेख वमनासाठी काय वापरा वगैरे असा नेहमी करतात चरक, तसा केलेला दिसत नाही. तेव्हा विरेचनाचे योग येतात, स्नेहाचे योग येतात. त्या स्नेहांनी स्निग्ध करून मग विरेचन द्यायचंय. कफाच्या संदर्भामध्ये कफज पांडू विरेचनासाठी गोमूत्र क्लिन्न युक्ताम हरित किम, गोमूत्र क्लिन्न केलेली हरित किम म्हणजे ती भिजत घालायची गोमूत्रामध्ये आणि मग त्याचा तो कल्क करून तो कफपांडूमध्ये खायला द्यायचा. हरितकीच्या बाबतीमध्ये जर तुम्ही बघितलं भावप्रकाशातलं वर्णन सगळं, त्याचं मोड ऑफ ऍप्लिकेशन खूप वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं आहे त्यांनी. आणि त्याच्यामध्ये पेशिता मलशोधिनी आली, पेषण करून दिलीत, कल्क स्वरूपामध्ये करून दिलीत. इथं तेच होणार आहे, गोमूत्र क्लिन्न केल्यानंतर त्याचा कल्क करायचा आहे आणि मग तो खायला द्यायचा आहे. ती काय करते, मलशोधन चांगलं करते. पण ह्याच हरितकीमध्ये उलटा गुण येऊ शकतो संग्रहण करण्याचा, त्याचंही वर्णन भावप्रकाशकार करतात. शिन्ना संग्राहिणी, शिन्ना म्हणजे ती हे करायची, स्टीम करायची आणि तशी दिलीत का ती संग्राहिणी करते, संग्रहण करते. एकच द्रव्य आहे, संस्कार बदलला, गुण बदलले. आणि गुण कसे बदलले, कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टरिस्टिक्स आल्या. पेशिता मलशोधिनी आणि शिन्ना संग्राहिणी. आपली फार्मेकोलॉजी बघा कुठं आहे, की एका द्रव्याकडनं दोन वेगवेगळी कामं करून घेते, विरुद्ध पक्षात पक्षी कामं करून घेते. फक्त संस्काराचा फरक. दिस इज द इसेन्स ऑफ अवर द्रव्य गुण.
तेव्हा ती तो एक महत्वाचा योग म्हणून गोमूत्र क्लिन्नयुक्त हरित की किंवा आरगवधम रसेन इक्षोह विदारी आम्हाला कस्यच आरगवधाच्या काड्याबरोबर विदारी आम्हाला की अशी द्यायला सांगितली. गोमूत्राबरोबर नुसत्या सुद्धा हरित की तुम्ही देऊ शकता. हे शोधन केल्यानंतरचा पुढचा चिकित्सोपक्रम जो आहे शोधन झाल्यानंतर ताभ्याम संशुद्ध कोष्ठाभ्याम पथ्यानी अन्नानी दापयेत शालीन स यवगोधूमान पुराणान युष संहितान. पथ्यकर अन्न द्यायला सांगितले. आता इथेही बघा तुम्ही पेयादी क्रमाचा उल्लेख नाही कारण धातू हे निस्सार इंद्रियांना शिथिलत्व आलेलं आहे आणि शोधन करून घेतलेत तुम्ही त्यांनी वातप्रकोप आणि होणारे. आता जर आणि पेयादिक्रम करतो म्हणलात तर रोगी सस्टेन होणार नाही त्याला. म्हणून थेट ताभ्याम संशुद्ध कोष्ठाभ्याम पथ्यानी अन्नानी दापयेत ही व्हेरिएशन्स माहिती पाहिजेत आपल्याला चिकित्सेतली. सर धोपट सगळ्यांना एकाच प्रकारे पंचकर्म झालं की आम्ही संसर्जन क्रम करणारच असं करायची गरज नाही. ग्रंथांनी पण अवस्था सांगितलेली आहे त्या लक्षात घ्या. पांडूमध्ये जर करत असाल तर पथ्यानी अन्नानी दापयेत मध्ये कुठं आलाय का उल्लेख नाही तर त्यांनी सांगितलं असतं पेयादिक्रम देऊन मग पथ्यानी अन्नानी दापयेत तसं नाही वर्णन. थेट पथ्याने अन्नानी दापयेत सांगितली पथ्यकर अन्न द्यायची कारण धातूंची स्थिती नाही चांगली ऑलरेडी क्षय आहे त्यामुळे विरेचनाची द्रव्य सुद्धा अशीने निवडलेली की जी तीक्ष्ण विरेचन आहेत खूप मोठ्या प्रमाणावरती दोष संघात बाहेर काढतील बहुशः करायला सांगितली. म्हणजे पुन्हा कुष्ठात जसं बघितलं होतं की थोडं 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 शोधन करा एकदम केलं तर काय होईल वायू वातप्रकोप होईल तो दुर्बल अशा रुग्णाला त्रासदायक ठरू शकतो. सो सेम प्रिन्सिपल इज फॉलोड आणि मग त्याच्यामध्ये पथ्यानी अन्नानी दापयेत लगेच संशुद्ध कोष्ठाभ्याम शालीन सयवगोधुमान पुराणान युष संहितान काय काय वापरायचं पथ्यकर अन्नामध्ये शाली यव गोधूम पुराण. पुराण म्हणजे किमान एक संवत्सर जुने पाहिजेत एक वर्ष जुने. युष संहितान युषाला काय वापरायचं मुदग आढकी मसूरैश्च मुदग आढकी आणि मसूर. आजकाल जर तुम्ही बघितलं तर कडधान्यांच्या कॅटेगरीमध्ये बऱ्याचदा लोक ही तीन सोडून बाकीची सगळी खातात जी मानवी पचन संस्थेला पचतात ती पण खातात न खापचतात ती पण खातात. सोयाबीन चंक जर तुम्ही बघितलेत तर तुम्हाला काळजात धस्स होतो की अरे हे मी खायचे का आता कसे दिसत आहेत ते पचतील का माझ्याकडून पण खातात लोक पचायला गुरु आहे. चणे वाटाणे त्याचे तर किती वेगवेगळ्या कलरचे आविष्कार बाजारात मिळतात हिरवा वाटाणा पांढरा वाटाणा काळा वाटाणा सगळे जोरदार चालू असतं. मूग मसूर म्हणलं की लोक जरा डाऊन होतात एकदम लगेच पण ते पथ्यकर आहेत. त्याच्या बरोबरीने आढकी सांगितलं. आता इथे डाळ नव्हे तुरीची आढकी तूर सालासकट असलेली सध्या बरीच गाजतीय महाराष्ट्रात तर त्या तुरीने सरकारच्या हातावर तुरी द्यायची वेळ आली. तर ती अख्खी तूर ताज्या तुरीच्या शेंगांची भाजी वगैरे सुद्धा ज्या भागात तूर पिकते त्या भागात खातात लोक. आपल्याला कधी मिळणार आपण मंडईत मिळाली तर आणणार पण मंडईत जर तुरीच्या शेंगा कोणी जर विकायला आणल्या तर आपल्याला ओळखू सुद्धा यायच्या नाहीत कदाचित अशी परिस्थिती आहे. पण इथं मुदग आढकी आणि मसूर हे तीन कडधान्यातले प्रकार चाललेले आहेत. जांगलिष्ट रसई हितही नॉनव्हेजवाल्यांना एक ऑप्शन ठेवलाय जांगल प्राण्यांचे मांस रसाबरोबर सेवन करू शकतात. यथा दोष विशिष्टांच तयोह भैषज्य माचरेत आणि मग पुढे यथा दोष विशिष्ट औषध ही त्याला वापरावी. त्याच्यामधले काही थोडक्यात महत्वाचे जे योग आहेत ते पाहूया. त्याच्यामध्ये नवायस चूर्ण
एक प्रसिद्ध योग म्हणून आलेला आहे. त्रिफळा, त्रिकटू आणि त्रिमद, मुस्ताविडंद चित्रक यांना एक त्रिमद म्हणून संज्ञा आहे, लक्षात ठेवायला सोपी. ने नऊ जणे झाले आणि लोह असं नवायाचं चूर्ण आहे. द्रव्यांची निवड जर बघितली तर ते जास्त करून स्रोतरोध प्रधान, जिथं उष्ण तीक्ष्ण द्रव्यांची गरज आहे, अग्निमांदी आहे, अशा अवस्थेत वापरायचं चूर्ण आहे. ग्रंथोक्त अनुपान पुन्हा क्षौद्र सर्पिषा असं आहे. बाजारात गोळ्या मिळतात म्हणून गरम पाण्याबरोबर दिल्या जातात, प्रयोग चुकीचा होतो, अपेक्षित परिणाम दिसत नाहीत आणि मग लोक आपल्या नावाने बोटं मोडण्याऐवजी नवायसाच्या नावाने बोटं मोडतात की नाही हो त्याचे रिझल्ट नाहीत. आयुर्वेदाच्या बऱ्याच औषधांच्या बाबतीमध्ये जेव्हा असं विधान ऐकायला मिळतं तुम्हाला की त्याचे रिझल्ट्स मला मिळाले नाहीत, त्यावेळेला हे काउंटर चेक करायला पाहिजे की का मिळाले नाहीत. कारण हे नवायस चूर्ण ज्याच्या नावावरती सांगितलंय, नवायसम इदम चूर्णम कृष्णात्रेयेण भाषितम, साधा सुद्धा माणूस असेल का, चरकानी मॅन्युफॅक्चरचं नाव सुद्धा दिलंय, कृष्णात्रेयाने सांगितलेलं चूर्ण आहे, आणि मग ते फेल जाईल का? म्हणजे एक्झिक्युशन कुठेतरी रॉंग झालं, चुकलंय. ही समज आज वैद्य वर्गामध्ये येणं फार गरजेचं आहे, कारण ऊट सूट नाही तर आपल्याच कल्पांना नावं ठेवणं, त्यांच्या नावाने बोटं मोडणं, सुच्छेकरांनी काय होतं, यांनी काय होतं, त्यांनी काय होतं, साधं सीतोपलादी दिलं, साधं एका सीतोपलादी राजे एक्ष्म्यात आलेलं औषध साधं असेल. मला काही टोटलच लागत नाही लोकांचं, आणि हिंगवटच दिलं काय उपयोग नाही झाला, अरे मारून रिकामा, शिक्के मारून आपण लवकर रिकामे होतो, पण जसं ग्रंथांनी सांगितलं तसं तू दिलं का ते कोणी बघायचं. पेशंट कॉम्प्लायन्स म्हणून आम्ही त्याच्यामध्ये वेव्हर्स देणार पेशंटला, ठीक आहे पाण्याबरोबर घ्या, असं करून चालेल का? ज्याच्या बरोबर द्यायला सांगितलं त्याच बरोबर दिलं पाहिजे, तरच परिणाम मिळतील ना, नाही तर मग अनुमानाला महत्व काय. तर क्षौद्र सर्पिषा द्यायला सांगितले हे लक्षात घ्या. ग्रंथ जेव्हा अशा प्रकारचे अनुपान विशिष्ट सांगतात त्यावेळेला ती संप्राप्ती वगैरे लक्षात घेऊन सांगितलेली अनुपान असतात, त्याच अनुपानाबरोबर त्याचं काम जास्त चांगलं दिसत. मग दुसरे जर मार्ग वापरलेत तुम्ही आणि परिणाम मिळाले नाहीत तर नवायसाला शिवाय नाही घालायच्या, माझा मार्ग चुकला, स्पष्ट. वी आर नॉट दॅट ऑनेस्ट टू बी फ्रँक. आम्ही असं मान्यच करत नाही की नाही नाही मी चुकीच्या पद्धतीने दिलं म्हणून त्यांनी काम नाही केलं, असं म्हणताना एखादा वैद्य जर आढळला तर जाऊन त्याचे पाय धरा, बिकॉज ही विल बी अ रिअली वर्थ पर्सन टू गो डाऊन टू, बिकॉज ही इज ऑनेस्ट, तो मान्य करतोय माझ्या कडून घ्या. इन ऑल अदर केसेस यू विल फाइंड दॅट दॅट पीपल कीप ब्लेमिंग द मेडिसिन. ज्या शास्त्राचे आद्य गुरु हे आमचे आत्रेय आहेत ते असं सांगतात की सिद्धेदेव औषधं एकांतेनं, त्यामध्ये औषध फेल द्यायला वावाय का? पण तरी असं होतं, मग का होतं? एकतर रोगाची अवस्था आम्ही चुकीची निवडली असेल द्यायला, किंवा एक्झिक्युशन चुकीचं असेल, दोन्ही शक्यता गृहीत धरल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीने इंट्रोस्पेक्शन केलं पाहिजे. देन ओनली इन द नेक्स्ट केस वी विल गिव्ह इट इन अ मोर अप्रोप्रिएट वे अँड देन वी विल स्टार्ट हॅव्हिंग प्रिसिजन इन युझिंग द मेडिसिन्स. हा सगळा विषय लक्षात घ्या की नेमकेपणाने वापरायचं. जुन्या जाणत्या वैद्यांचा जो आत्मविश्वास असतो की मी केलेलं औषध असं काम करायला पाहिजे म्हणजे पाहिजेच, हा कुठून आलेला असतो? त्या प्रिसिजनमधनं आलेला असतो. ते केलेलं अशा पद्धतीने आहे की त्यांनी ते काम केलंच पाहिजे. म्हणजे एक गुंज प्रमाणामध्ये फलत्रिकादी गुगगुळ, एक गुंज सुद्धा मी जास्तच सांगतोय, कदाचित वजन घातलं तर कमीच असेल ते दातार गुरुजी द्यायचे, पण रुग्णाला जर शंका असली त्यांनी विचारून दाखवली बोलून, मला संडासला होईल ना पण यांनी साप, तर ते सांगायचे
आठव्या ते दहाव्या दिवशी जर पातळ संडासला झाली नाही तर दातार वैद्य नाव लावणार नाही असं मी सांगताना बघितलेलं आहे त्यांना, आणि होतानाही ऐकलेलं आहे लोकांकडून. हो झालीवर का आता पातळ संडास, विचार करा एवढीशी 100 मिलीग्रॅमची मात्रा फलत्रिकादी गुगुळाची काय विश्वास असेल. येस गोइंग टू हॅपन, हा कमवायला पाहिजे. आणि जेव्हा आपण हे असंच्या असं वापरू तेव्हा तो येईल आपल्याला. ग्रंथ जसं सांगतोय तसं एक्झिक्युशन करायचा प्रयत्न करा, देन यू विल गेट रिझल्ट ॲज सेड इन द टेक्स्ट. व्हेन दे आर नॉट, वी आर टेकिंग सम डायव्हर्शन फ्रॉम इट, सम डेव्हिएशन इज बीइंग टेकन फ्रॉम व्हॉट इज बीन सेड इन द टेक्स्ट. तेव्हा हे असंच्या असं जर वापरलं तर तुम्हाला परिणाम चांगले मिळतील. पुढे एक सोपी गुटिका आहे, ही बऱ्याच वैद्यांच्या वापरात असलेली तुम्हाला दिसेल किंवा याचा योग करून वापरतात काही काही लोक. गुडनागर मंडूर तिलांशान मानत हा समान पिप्पलही द्विगुणाम कुर्यात गुटिकाम पांडुरोगिणी. सुंठ पिंपळी मंडूर आणि तिल हे समान प्रमाणामध्ये घ्यायचे, आणि या सगळ्याच्या 2 पट पिंपळी. हे पिंपळी सुंठ आणि मंडूर आपल्या दवाखान्यात असतो, गुळ आणि तीळ पेशंटला घरनं घालायला सांगायचे आणि गोळ्या करून खायला सांगायच्या. सगळ्यात सोपा उपाय. पुन्हा द्रव्यांची निवड बघा, धातुअग्निवर्धन व्हायला हवं, अग्निबलवर्धन व्हायला हवं, म्हणून पिंपळी आणि सुंठी निवडली. असे द्रव्य आहेत जी कटुरसाचे आसन वृक्ष आहेत आणि मधुरविपाकी आहेत. द्रव्यांची निवड लक्षात घ्यायची. आणि तीळ कसे आहेत, स्निग्ध आहेत, हे तेल काढलेले तीळ नाही आहेत, कारण तेल असलेले तीळ आहेत. आणि गुळ अभिषंद निर्माण करणार आहे, स्राव निर्माण करतो. इथे स्नेहगुणाचा क्षय आहे, त्यामुळे द्रव्य अशी पाहिजेत की जी ओलावा निर्माण करते, म्हणून तशा योजना आहेत. मंडूर रक्तवर्धन करणार म्हणून द्रव्य आहे, रक्तप्रसादन करणार आहे. आणि मंडूराचा आणि एक फायदा असा आहे की त्याच्यावरती कालप्रकर्ष भरपूर असतो. भस्म करायला जे मंडूर घ्यायचे ते कमीत कमी 60 वर्ष जुनं पाहिजे. इतका काळ त्याच्यावरतून गेल्यानंतर ते गुरु राहील का असा विचार करा. म्हणून मंडूराचे कल्प हे पांडूमध्ये सगळ्यात जास्त आलेत, लोहापेक्षाही जास्त मंडूराचे कल्प आहेत, कारण तो मंडूर कालप्रकर्षाने लघु होता होणारा धातू आहे, लोहाचाच आहे भाग. लोहावरती जो गंजच येतो रस्ट, इट किप्स अक्युम्युलेटिंग, दॅट इज बीन टेकन इन द फॉर्म ऑफ अँड दॅट इज कॉल्ड एज मंडूर. मिनिमम 60 इयर्स ओल्ड असायला हवं. म्हणजे आज तुम्ही गेलेला मंडूर भस्म लोह मंडूर करायला टाकला तर तो तिसऱ्या पिढीला मिळणार आहे त्याचं भस्म, इतकं कालप्रकर्ष त्याच्यामध्ये होतो, लक्षात येईल. आणि तो इथं वापरलाय की तो रक्तप्रसादन करतो पण लघु लाघव येतो त्याच्यामध्ये कालाच्या प्रभावामुळे येणार. पुढे मंडूर वटक आहा म्हणून मंडूराचेच वटक आलेले आहेत, त्याच्यामध्ये मंडुराबरोबरच माक्षिक धातू पण घातलाय त्यांनी. आणि या मंडूर वटकांचं पुन्हा विशिष्ट अनुमानाबरोबर घ्यायला सांगितलेले आहेत बघा. उपयुंजित तक्रेण ताकाबरोबर द्यायचं. अनुपान जर ग्रंथोक्त वापरलं तर परिणाम मिळतील. मंडूर वटका ही येते प्राणदा हा पांडुरोगिणा, पांडुरोग्यांसाठी प्राणदा आहेत, बल देणारे, प्राणशक्ती त्यांच्यातली वाढवणारे.
बाकीचे व्याधी कुष्ठानी अजीर्णकम शोथम उरुस्तंभम कफामयान अर्शांशी कामलामेहम लिहानम शमयंतीचे वगैरे पुष्कळ. आणखीन एक प्रसिद्ध तमकल्प बहुतेक वैद्यांच्या वापरातला ताप्य दिलो पांडूमध्ये आलेला आहे. बरेच वैद्य अशा प्रकारचा विभाग करताना तुम्हाला सापडतील की संतर्पणोत्थ पांडूमध्ये नवायस आणि अपतर्पणोत्थ पांडूमध्ये ताप्यदी. ताप्यदीतले जे घटकद्रव्य बघितले तर सुवर्णमाक्षिक, ताप्य म्हणजे सुवर्णमाक्षिक, शिलाजतू आणि रौप्य आहे, मंडूर आणि लोह असे आहेत. पंचपला हा पृथक, पहिले प्रत्येकी एक एक पल. चित्रक त्रिफला व्योष विडंग ही पालिक ही सह. पण याला कॉम्पेन्सेट करण्यासाठी शर्करा अष्टपलोन मिश्रा, हा आठ पळ साखर घातली आहे, आणि चूर्णिता मधुना द्रुता, हा पुन्हा अनुपान आलंय मधुना द्रुता, हा मधाबरोबर द्यायचं, मधुना हा आपलुता हा असं वर्णन शर्करांनी केलंय. वाग्भटामध्ये मधुना द्रुता हा असा आहे. मधुना द्रवीकृता हा, म्हणजे इतका मध घालायचा आहे सांगण्याचा हेतू आहे. याच्या फलश्रुतीमध्ये पांडुरोगाबरोबरच काही विशिष्ट अवस्था आलेल्या आहेत. विष कास यक्ष्माणं विषमं ज्वरम, विषमज्वरातही वापरता येतो. कुष्ठानी अजरकम मेहम शोकम श्वासम अरोचकम विशेषात हंती अपस्मारम. विशेषात हंती म्हणून शेवटी आणि वेगळे सांगितले कामला गुदजानीच, अपस्मार कामला आणि गुदज आर्ष, एक विशेष फलश्रुती ताप्यदी लोहाची आहे. सध्या वापरात वैद्यांच्या आलेला पण मूळचा पांडुरोगातला असलेला कल्प म्हणजे कौटजादी शिलाजित, हा सध्या बरात वापरात तुम्ही आहे असं बघाल. त्याच्याविषयी एखादं स्वतंत्र व्याख्यान आपलं होऊ शकतं, आत्ता थोडक्यात बघूया. इथे प्राधान्याने शिलाजतूला भावना दिलेली आहे. कौटज त्रिफला निंब पटोल घन नागरे, ही जर द्रव्य बघितलीत तर रस रक्त आणि मांस पाचकातली द्रव्य साधारणपणे दिसतात. कुटज फल म्हणजे इंद्रयो, त्रिफळा, निंब, पटोल, घन, नागरे, मस्ता आणि शुंठी. धातुपाचकातली जर साधारण द्रव्य बघितलीत तर रस रक्त मांस मेधापर्यंतचीच द्रव्य भावना द्रव्य म्हणून इथं आलेली आहेत. आणि त्यांच्या भावना 10, 20 किंवा 30 दिवस शिलाजतूला देऊन त्याच्यामध्ये नंतर तेवढीच शर्करा घालायची, शितोपला आणि त्वक्षिरी पिप्पली धात्री कर्कटाख्या पलोन्मिता वगैरे वर्णन आलेलं आहे. आणि त्याच्या गोळ्या करताना मधुन हा कुर्यात त्रिपलेन अक्षिकान गुडान, मधामध्ये गोळ्या करायचं सांगितलेलं आहे मध घालून त्याच्याबरोबर. फलश्रुतीमध्ये पांडू कुष्ठ ज्वर प्लिह तमक अर्शो भगंदरान पूती हृत शुक्र मूत्र अग्निदोष. आता बऱ्याचशा वैद्यांच्या वापरामध्ये तुम्हाला हा रिनल फेल्युअरच्या पेशंटमध्ये दिसेल. फलश्रुतीमध्ये मूत्रदोष नाशक म्हणून आलेला आहे, तो तिथे कसा काम करतो याच्याविषयी स्वतंत्रपणे बोलावं लागेल. तो आत्ता तेवढा वेळ नाही आपल्याकडे. किंवा शुक्र मूत्र आणि अग्निदोष हरण करणार आहे हे महत्वाचं वर्णन आहे त्यातलं. शोष गरोदर गरविषजन्य उदर, संयोगजी विष जी सांगितलेली आहे त्यातून उत्पन्न झालेलं उदर, बऱ्याचदा सान्निपातिक उदर हे ह्या पद्धतीने निर्माण होतं आणि त्यामध्ये सुद्धा हा काम करणारा आहे. म्हणून त्यांनी फक्त उदर म्हणलेलं नाही आहे, गरोदर गरजन्य असेल तसं त्या अवस्थेत वापरायचं. कास अश्रुकदर पित्ताश्रुक शोथ गुल्म गलामयान, जनरल वर्णन केलेलं आहे गलामय वापरून लोक
जलरोगांमध्ये. आणि ते सर्व व्रणान हानी हो, चरकांत हे स्पेशल वर्णन आहे, सर्व व्रणान हानी हो, सर्व प्रकारच्या व्रणांचा नाश करते कौटजी तिला. मी आतापर्यंत प्रमेह जे व्रणात वापरलाय त्याचप्रमाणे शिरा कौटिल्य जे व्रण जे असतात व्हेरीगोज अल्सर त्यांच्यातही वापरलेला आहे आणि रिझल्ट चांगले आहेत. अत्यंत जीर्ण अशा व्रणांमध्ये सुद्धा व्रण रोपणासाठी लॉंग टर्म मध्ये उपयोग चांगला झालेला आहे. म्हणजे तूप खाऊन रूप येणार नाही याच्यामध्ये, चालू ठेवावं लागेल तुम्हाला जास्त काळपर्यंत. सर्व रोग हरा हा शिवा हा, सर्व रोग हर म्हणून सांगितलेले आहे. हा एक वेगळा कल्प जो आता नवीन वापरामध्ये वैद्यांच्या रूपात आहे. पुनर्नवा मंडूर हाही वाक्भट पांडूमध्येच आलेला आहे, चरकांनी इथं पुढं वर्णन केलंय त्याचं. त्याच्या फलश्रुतीमध्ये श्वेथुम ग्रहणी दोषम हन्यू पुष्ठम कृमिंस तथा असं वेगळं वर्णन आहे. म्हणजे कृमी पुष्ठ शोध अशा याच्यामध्ये तो जातो पुनर्नवा मंडूर. पांडू आणि कामला दोन्हीमध्ये आलेला कल्प जसा उल्लेख मागाशी मी फलत्रिकारी गुळ म्हणून केला दातार गुरुजींच्या वापरामध्ये जो होता. वासा गुरुची त्रिफला तत्वी भू निंब निंब जाहा, वाथा हा क्षौद्र येतो हंती पांडू पित्तासर कामला हा, हा इथून घेतलेला आहे आणि याचं मॉडिफिकेशन करून त्यांनी त्याचा गुगुळ बनवून तो वापरला जो पंचभौतिक चिकित्सेच्या चिकित्सेमध्ये फलत्रिकारी किंवा फ म्हणून नुसतं फ त्यांनी त्या फार छान छान नावं दिली होती. फ शिव लक्षात ठेवायला सोपी आणि म्हटलं तर कोडवर्ड आहे, म्हटलं तर तुम्ही डिकोड करू शकता अशा प्रकारची नावं होती. ती त्यांची खासियत आहे. रजनीयोग अशी छोटी छोटी नावं आहेत त्यांच्याकडच्या औषधांना. वरांगक आणि थोडीच औषधं वापरून रिझल्ट देण्यामध्ये त्यांचा हातखंडा होता. त्यातला हा एक फलत्रिकारी ज्यातल्या एकेका कल्पावरती स्वतंत्रपणे बोलता येणं शक्य आहे, सांप्रत तो विषय नाही. आज आपण थांबूया.